आजच्या या आधुनिक जगातही अशा काही वास्तू आपल्याला पाहायला मिळतात ज्या स्वतःमध्ये घडलेल्या इतिहासाचं आजही जिवंत उदाहरण देतात. आज आपण अशीच एक कथा बघणार आहोत. ही आपल्याला आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवली असून त्यांचं नाव त्यांनी गुपित ठेवण्याची आमच्याकडे विनंती केली आहे. जालना शहराचे 2 भाग पडतात, नवा जालना आणि जुना जालना. ही कथा जुना जालना या भागात घडलेली एक सत्य घटना आहे. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. इथे असलेल्या एका घरामध्ये एक कुटुंब राहायला आलं. पती पत्नी, त्यांच्या 2 मुली आणि एक मुलगा, असं हे सुखी कुटुंब होतं. पण कालांतराने या कुटुंबासोबत असा एक प्रकार घडला, ज्या प्रकारानंतर ते राहत असलेल्या या घराला सर्वजण शापित घर म्हणून ओळखू लागले. ते त्या घरामध्ये राहायला आल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस अगदी छान गेले. पण काही दिवसानंतर त्यांच्या 2 मुलीपैकी एक मुलगी सतत आजारी राहायला लागली. तिला नेहमी अस्वस्थ वाटत असे. रात्री बेरात्रीची ती उठून बसत असे आणि सतत तिला त्या घरातनं बाहेर जावं असंच वाटत असे. कदाचित नवीन घरामध्ये आल्यामुळे तिला असं वाटत असेल, असं तिच्या आईवडिलांना वाटत होतं. पण तो प्रकार दिवसेंदिवस वाढतच चालला होता. ती आता एखाद्या वेड्याप्रमाणे हसायला आणि स्वतःशीच बोलायला लागली होती. तो प्रकार खूपच वाढत गेल्यामुळे तिच्या आईवडिलांना तिची चिंता वाटत होती. एक दिवस दुपारी तिचे वडील कामावर गेले असताना ती अचानक मोठ्या मोठ्याने हसायला लागली आणि स्वतःशीच बडबडू लागली. तिच्या आईने तिला विचारल्यावर तिने जवळ असलेली एक खुर्ची उचलून तिच्या आईवर फेकून मारली. आता मात्र तिची आई पार घाबरून गेली होती आणि तिला कळून चुकलं की हा काहीतरी भलताच प्रकार आहे. तिचे वडील घरी येताच घडलेली सर्व हकीकत तिच्या आईने तिच्या वडिलांना सांगितली. ते ऐकून तिच्या वडिलांना धक्काच बसला. ते त्यांच्या ओळखीचे असलेल्या एका महाराजाकडे गेले आणि त्यांनाही घडलेली सर्व हकीकत त्यांनी सांगितली. त्यांचं बोलणं ऐकून महाराजांनी भुवया उंचावल्या आणि ते बोलू लागले, तुम्ही जेव्हापासून त्या घरामध्ये आले आहात, तुम्हाला कधी असं जाणवलं आहे का की तुमच्या व्यतिरिक्तही त्या घरामध्ये कोणीतरी आहे? त्यावर तिच्या वडिलांनी नकारार्थी मान डोलावली. थोडा विचार करून ते महाराज बोलले, असं करा, उद्या त्या मुलीला तुमच्या सोबत घेऊन या, मला तिला बघायचं आहे. त्यावर तिचे वडील हो बोलून घरी चालले गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तिचे वडील आणि ती त्या महाराजांकडे जायला निघाले. सतत हसणारी आणि ओरडणारी ती घराच्या बाहेर पडताच एकदम शांत झाली आणि ते महाराजाकडे पोहोचले तेव्हा ती अगदीच नॉर्मल वागत होती. तिच्याकडे पाहून महाराजांना असं अजिबात वाटलं नाही की हिला कसल्या प्रकारचा त्रास आहे. परंतु महाराजांनी मंत्रजाप सुरू करताच तिला एक वेगळ्याच प्रकारचा त्रास होऊ लागला आणि ती विवळू लागली. तेव्हा महाराजांना समजलं की हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. त्यांनी एका पुडीमध्ये अंगारा बांधून दिला आणि 2 दिवस तिला हा अंगारा लावत राहा असं सांगितलं आणि 2 दिवसानंतर परत माझ्याकडे या असंही सांगितलं. तिच्या वडिलांनी होकारार्थी मान डोलावून तिला घेऊन ते घरी चालले गेले. दुसऱ्या दिवशी दुपारी सर्वजण बसलेले असताना तिच्या भावाने असं काहीतरी पाहिलं जे बघून त्याच्या पायाखाली जमीनच सरकली. त्याच्यासोबतच तिच्या आईवडिलांनी ते दृश्य पाहिलं होतं. त्यांनी पाहिलं की भिंतीवर एक सावली काहीतरी लिहित होती. त्या सावलीने भिंतीवर लिहिले होते, घर सोडून द्या, नाहीतर ही मुलगी जिवंत राहणार नाही. घडलेला प्रकार एवढा भयानक होता की त्यांना काय करावे काहीही सुचत नव्हते. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी ते घर रिकामं करण्याचा निर्णय घेतला आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी ते घर सोडून दिलं. एक तो दिवस आहे आणि एक आजचा दिवस आहे. गेली कित्येक वर्ष ते घर तसंच ओसाड पडून आहे. तिथे आजही कोणी राहायला येत. कथा आवडली असल्यास लाईक करा. कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा
जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबतही शेअर करा. धन्यवाद.